आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. स्वप्नपूर्तीसाठी प्रत्येकांकडे मेहनत गरजेची. परमात्मराज महाराज सचिन खोत यांचा सत्कार. अनेकांनी संस्था काढल्या पण संस्थेची वाढ झाली नाही. सचिन खोत यांनी जिद्द व चिकाटीच्या जोरावर वर्षात दुसरी शाखा काढून आपल्या कार्याचा परिचय दिला आहे. प्रत्येकांच्या स्वप्नपूर्तीसाठी मेहनत गरजेची आहे. सचिन खोत यांचा आदर्श घेण्यासारखा आहे असे मत परमपूज्य परमात्मराज महाराज यांनी व्यक्त केले. ते हणबरवाडी येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील हे होते. यावेळी ज्येष्ठ नागरिक दत्ताबाळा खोत, महादेवी पोवाडे, दगडू नाईक, मारुती कोळेकर, शर्मिला पाटील, सदाशिव कागले, अनिल चौगुले, के डी पाटील उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत यांना विकास रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल परमपूज्य परमात्मराज महाराज, पंकज पाटील व मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला. यावेळी अनिल पाटील, बाळासो पाटील, प्रशांत पोवाडे, अमृत चव्हाण, कृष्णात भोजे, संजय धुंग, साताप्पा आवटे, महावीर चिंचणे, रामा वड्डर, तुकाराम पाटील, भीमराव खोत, महादेव पाटील, कृष्णात खोत, विठ्ठल कोळेकर, नितीन कानडे, अमर विटे उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी हणबरवाडीहून अनिल पाटील. मिळालेला आहे आणि इथून पुढे देखील कोहनोळी, हणबरवाडी, दत्तवाडी या परिसरातील लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी मी दत्तगुरुजींना नम्र होऊन विनंती करतो. त्याचबरोबर महाराजांनी मी संस्था काढायची विषय असं बोललो तर त्यांनी मला एक क्षणार्धात तुम्हाला जो आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाचं आज हे फळ म्हणायचं. आणि त्याचबरोबर ही संस्था काढताना देखील विठ्ठल सणांच्याकडे असतील, महाराजांकडे असेल, या गावचे सदुकाली असतील, दत्तामामा असतील, ही मंडळी राजकारणात जरी वेगवेगळ्या व्यासपीठावर जरी गेलो असलो तरी आपलं जे सामूहिक असं कार्य जर असलं तरी ही सर्व वडीलधारी मंडळी माझ्या पाठीमाग असं उघडायचा आधार देऊन उभा राहतात. म्हणूनच हा पुरस्कार मिळण्यासाठी मला जी ताकद मिळाली ती या सर्व वडीलधारी मंडळींच्या मुळेच मिळाली आहे.